तर आता आम्ही स्विमिंग पूलमध्ये चाललो आंघोळ करू मस्तपैकी. आता स्विमिंग पूल बघूया किती खोल वगैरे असा तो, पाणी कसा थंडगार आहे की नाही. तर सर्व सावंत तिकडे पॅक करता घड्या बिड्या. आमच्या तू काय करता? आमचं तर केळीच खाता. भूक लागली बायकोन काय देऊक नाही खाऊक. सकाळी सांगितलं समोसे घेऊया म्हणून. काय बोलतो? मी त्याला मेंदू वडा देत होते सकाळी सकाळी फ्रेश. खाऊक नाही ना तो परवडतो नाही का. मंगेश नाईक पहिल्यांदा आंघोळ करून आता स्विमिंग पूल मध्ये परत आंघोळ करता. काय एक नंबर आमचे कोल्हापूरकर मयूर लोकरे. हे फोन ठेवून दे. तुझं नाव कसं भाई? सुनील खांडेकर. तू शूट करा. तू पण ये आतमध्ये. इकडे पण ये. ए मोंगो मेला गॉगल घालून बुतूर. हे जरा अंदाज घ्यावा. खायच्या साईडला आणि तिकडे बघ जाऊन. हे तिकडे बघ. हे त्या बाजू बघ किती खोल. आता हे मंगे तू जाऊ नको भुतूर. बघ सर्व पाणी किती आहे. हे किती पाणी आहे. हे अकडे बघ पाणी किती आहे आता. मी आहे सोड बघ किती पाणी आहे अकडे सर्व. अजून पुढे जा. नाही रे लहान पोरगो असे ना. मी आयला अमित जाधव एक नंबर. मार उडी रे. बघूया कशी उडी मारत असती. काय त्याचं बटाटा ओढत झालं. माहितीये मला संध्याकाळी फोन करतो तुला. फोन बंद कर. आयफोन बुडवूया. हे तुझं वॉटरप्रूफ आणणार आहे आयफोन. बघूया जरा. दाखव आयफोन दाखव. हे तुझं आयफोन दाखव. आयफोन वॉटरप्रूफ हा. बघूया दाखव पाण्यात घालूया. फोटो येत व्हिडिओ चालू आहे. अरे फोटो नको. अरे फोटो काढूया नंतर. तू आधी व्हिडिओ तरी ये. हा चिकन मध्ये सांगा. चिकन आणि भाकरी. ए भाकरी जरा चांगली बघा. चिकन तांदळाची कसली पण चालत भाकरी. आम्ही 7 जण असो. हा संध्याकाळी पण चिकनच. हा होय. हे मेलो ना तर माझा व्हिडिओ कोण काढतलो. काय ते काय ना तो टेन्शन नाही. हाय सर्व मारुडी. हे सर्व ह्या काढे व्हिडिओ काढे. काय बोलतो RCB चे फॅन. हे बघ मी तकडे उडी मारतोय. अशी काढ उडी. ह्या का तो पकड मोबाईल. त्या कोपऱ्यात उडी मारता. ए पाणी जास्त नाही. उभी मारू नको. पाणी बाहेर पडताना सगळा बरोबर मारलं. अशा प्रकारे खवळ्याने उडी मारली आहे. तुझा हे दाखव. 6 पॅक दाखव मैऱ्या. हे मैऱ्या 6 पॅक. कोल्हापूर. अरे कोल्हापुरांची वेळा पोटावर हे असतात. अरे मला पॅकच दिसत नाही. हाड्यात दिसतात. कुपोषित बालक वाटतं. कुपोषित बालक. आमच्या दाखव गणपती. फोटो काढले चांगली ना. फोटो नाही व्हिडिओ चालू. फोटो काढा. तुझं ते बसून काढणार. काय त्याचे वेगळे पैसे लागतील. या फोटोच्या पहिलाच सांगताय. माझे पण काढा. हे गॉगल दिलेले. 2 केळी खेळा. गॉगल हे आमच्या जरा कलर मारून ये. आमच्या जरा कलर मारून ये. मैऱ्या आता निकाल केलं असतं. बुडून मारले सुरू का. व्हिडिओ खूपच काढलेले. अमित जाधव. काय कबीर सिंग. यो आमचं स्वस्तातलो कबीर सिंग. आणि विराट कोहलीचो डाव हात. दोन्ही का. एक नंबर.